तो कॉम्बॉक्स मध्ये स्वागत करूया अतिशी पाटील यांच्या सुमधुर आवाजाने। अगदी आजच्या दिवसातील दुसरा सामना अक्कादेवी चॅम्पियन अजय 74 विपक्ष गावदेवी गावठाण हा रंगला जाणार आणि अतिथी कक्षातील एक आसन अजूनही वाट बघत होता 7 दिवस ज्या व्यक्तीची ज्या मान्यवराची उरण तालुक्यातील संबंध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व ज्यांच्या खांद्यावरती असे उरण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय मनोज भगत सरांना विनंती असेल की प्लीज आपला आसन आपली वाट या ठिकाणी पाहतोय। सुमित हॅट अगदीच 1000 रुपयाची धनराशी मी विनंती करेन सुमित याला की आपल्या पवित्र शुभ हस्ते। सत्यम चन्नू फॅन क्लब स्फुंडे बोकड विराचा हा उत्कृष्ट गोलंदाज ज्या गोलंदाजाला संघ मालकाकडून म्हणजे राकेश पाटील विद्यमान सदस्य बोकडविरा ग्रामपंचायत यांच्याकडून रोख रक्कम 1000 रुपयाची धनराशी सत्यम त्या 1000 रुपयाच्या धनराशीतून तुला प्रेरणा आणि बळ मिळेल। तर चला मायक्रोफोनवरती आपल्याला एक कॉमेंटेटर्स एक समालोचक ऐकायला मिळेल परंतु तत्पूर्वी आता सध्या आपल्या रायगडमध्ये सर्वात जास्त TRP ज्या खेळाडूला आहे करण मडवी म्हटलं तर अगदीच येत्या 2 वर्षामध्ये करण मडवीची बॅट कैक मैदानांवरती आपण अगदीच उत्तम बोलताना बघितलेली आहे तोच करण मडवी गावदेवी गावठाणचा कर्णधार सलामीसाठी मार्गस्थ होतोय। तर चला मायक्रोफोन वरती तो आवाज असेल अतिश पाटील प्रियाल पाटील आपल्याला विनंती असेल अतिथी कक्षामध्ये विराजमान असणारे पप्पू सूर्यराव यांच्या पवित्र शुभ हस्ते उरण प्रीमियर लीगचे अगदीच मधल्या फलीतील आयोजक पप्पू सूर्यराव यांना विनंती असेल की आपल्या पवित्र शुभ हस्ते मनोज भगत उरण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय मनोज भगत यांचा पप्पू सूर्यराव यांना विनंती असेल आपल्या पवित्र शुभ हस्ते त्यांना वस्त्रालंकार आणि सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन यथोचित मानसन्मान द्यायचा आहे। पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तालमीत घडलेत योग्य वेळी अचूक निर्णय हे ज्यांचं ब्रीदवाक्य आहे त्या साहेबांच्या तालमीतील उरण तालुक्याचं नेतृत्व करणारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आदरणीय सन्मानाने मनोजजी भगत आपला आदरातिथ्य सन्मान या ठिकाणी स्वीकारताना दिसत आहेत धन्यवाद। तर चलूया मैदानाकडे एका बाजूला 2 संघांमधले रोमक चालू सामन्यामध्ये आपण पाहतोय एका बाजूला जीवित म्हात्रे असतील दुसऱ्या बाजूला रायगडच्या टेनिस क्रिकेट बॉल मधला उगवता तारा ज्याचं निश्चितपणे आपण जर क्रिकेट पाहिलं तर अगदीच अल्पावधीतच या क्रिकेटच्या खेळाडून स्वतःची सिद्धता क्रिकेटमध्ये करून दाखवली आहे। यावेळी शॉट चेंडू निलेश ठाकूर ऑन फायर बॅकवर्ड स्पर लेगच्या दिशेने चेंडू जातो वन बाय दुत्तम गावचा हा खेळाडू आपण पाहतोय गेली कित्येक वर्ष या क्रिकेटच्या खेळातला हा चिकाटीचा खेळाडू ज्याला सलामीचा खेळाडू म्हणून कर्णधारानं नियुक्त केलाय आणि पहिल्या चेंडूवर त्याच्या बॅटमधून आलाय चौकार अखूट टप्प्याचा चेंडू होता शॉर्ट ऑफ लेंथ तदनंतर हा चौकार याच दरम्यान आपण पाहतोय शिवसेनेचे कार्यकर्ते नेते आदरणीय श्री रजनीकांतजी गणेश पाटील साहेबांचं या ठिकाणी शुभ आगमन झालंय। यावेळेस पहा जागा केली क्रिकेटच्या खेळातील हा ब्रँडेड खेळाडू आणि या प्रेक्षकांमध्ये आपण पाहतोय स्मिथ अँड अनंत स्ट्रायकर्सचे मालक
भावेश घरत आणि त्यांचे साथी यांना देखील विनंती असेल की आपण प्रेक्षकांमध्ये न थांबता अतिथी कक्षामध्ये यावं। यावेळेस काय खरतर खेळाच्या या प्रतिस्पर्धी दोन संघांमधलं द्वंद्व काय आहे ते मात्र पहिल्या षटकामध्ये आपण पाहतो। करंट रन रेट जर आपण पाहिला तर 7.5 च्या गतीने वाटचाल पहिले षटक मार्गस्थ आहे आणि यावेळेस मात्र पहिला गडी बाद झालाय निलेश ठाकूरच्या रूपाने। 5 धावा धाव फलकावर सजल्या जात आहेत। स्ट्राइकवर नवा खेळाडू आपण पाहतोय साई पाटील नामक खेळाडू सध्याच्या घडीला स्ट्राइक एंडवर असेल। नाभाशेवा रेलवे स्टेशन च्या एंड गोलंदाजी केली जाणार। यावेळेस पहा अपील केलं गेलंय अपील उंचावलाय बोल अगदीच आपण पाहिलं तर षटकाची सुरुवात एका धाबाने दुसऱ्या चेंडूवर चौकार आला त्यानंतर प्रेशर आणि केवळ प्रेशर कारण गोलंदाज आहे अर्थातच अंकेश कामोटकर ज्याची जबाबदारी काय आहे ती ओळख स्वतःची सिद्धता आजच्या अत्याधुनिक चॅम्पियन्स अजय 74 या सामन्यामध्ये आपण पाहतोय। नवीन खेळाडू मैदानामध्ये जातोय भूषण खेळाडू मध्ये आपण स्क्रीनवर पाहतोय थोडीशी गोलंदाजा समवेत बातचीत केली जाते बातचीत फार गरजेची असते बातचीत केली जाते संसदेमध्ये बातचीत होते विधानसभेमध्ये बातचीत केली जाते आमसभेमध्ये बातचीत केली जाते ग्रामसभेमध्ये आणि सभा जी आहे ती क्रिकेटची आहे। या क्रिकेटच्या सभेमध्ये देखील थोडीशी बातचीत चर्चात्मक संवाद कारण संवादातून वाद मिटवले जातात संवादातून मोठ्या मोठ्या प्रश्नांचा उलगडा केला जातो तो संवाद या ठिकाणी होतो खेळाडूंच्या माध्यमातून। दरम्यान नवीन खेळाडू मैदानामध्ये आहे पुढचा खेळाडू गोलंदाज तयार। यावेळेस पहा लोवर फुल टॉस चांगली गोलंदाजी अगदी खोलवर टप्प्याची गोलंदाजी केली जाते काय जबरदस्त स्पेल आहे अंकेश कामोटकरच अगदी यशस्वी षटक पाहायला मिळतोय सर्कलचं पहिलं षटक ज्यामध्ये पहिले षटक मित्रांनो संपलंय 5 धावा 2 विकेट 1 षटक 5 ची सरासरी मैदानावर करण मडवी आणि भूषण ही जोडी। समीकरण सोपं आहे परंतु कठीण झालंय थोडस फलंदाजी करणाऱ्या गावदेवी गावठाण संघाकरिता। पाहू शकतोय आपण दुपारचं सत्र 12:36 आणि या झाडांच्या अगदी सावळी खाली क्रिकेट च्या दर्दी प्रेक्षकांची गर्दी आहे। इस सर क्रिकेटची ओळख
क्रिकेटच्या माध्यमातून 1 फेब्रुवारीला महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढलं आणि तदनंतर क्रिकेटच्या मैदानांना मोकळं केलं. 1.5 वर्षाचा रोखलेला श्वास क्रिकेट चाहत्यांनी मोकळा केला आणि परत एकदा मैदानावर गर्दी पसरू लागली आणि तिथूनच आपल्या दर्दी प्रेक्षकांची गर्दी देखील पाहायला भेटू लागली. एक खेळ आहे मित्रांनो, हे खेळाच्या माध्यमातून क्रिकेटच्या माध्यमातून जोडलं गेलं होतं. आपण मैत्रीच्या एका धाग्यामध्ये गुंतलो गेलो होतो. आपण दुसरं षटक मार्गस्थ केलं जाईल. गोलंदाज आपण पाहतोय प्रसाद प्रदीप. यावेळेस पहा इनसाइड एज होता, प्रयत्न होते जीवित मात्र संभाव्य रायगडच्या स्क्वॉड मध्ये देखील करण मडवी सारखा खेळाडू आपण पाहतोय. 35 हून अधिक अर्धशतक एकाच वर्षाच्या या सीझन मध्ये ज्याच्या बॅट मधून आल्यात. करण मडवी साठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. काय खेळ आहे त्याचा, अगदी अटके पार झेंडे लावून येणारा भविष्य का अशीच काहीशी जबाबदारी प्रमुख खेळाडूंवर असते. मात्र ज्यावेळेस संघाचे प्रमुख खेळाडू बाद होतात मित्रांनो, त्यावेळेस मधल्या फेरीच्या खेळाडूंना सावरावं लागतं, सामावून घ्यावं लागतं, डेडिकेट करावं लागतं. प्रथमतः त्यांचंही मनापासून या क्रीडानगरीमध्ये हुतात्मा मैदानावरती UPL 2022 दरम्यान सहर्ष स्वागत. खरतर उरण ही कलाकारांची, साहित्यिकांची, लेखकांची, सामाजिक कार्यकर्त्यांची आणि राजकीय मंडळींची भूमी आहे आणि अशा भूमीमध्ये एक कलाकार या ठिकाणी येतोय. अर्थातच कोपरुली निवासी गिरीश म्हात्रे यांचं या ठिकाणी शुभागमन होते. दरम्यान पुढचा चेंडू या वेळेस स्लॉट मध्ये, चेंडू ओव्हर पिच, चेंडू जाणार पाहुण्यांचं. शिवसेनेचे कार्यकर्ते आणि तथा मोठेजुई ग्रामसुधारणा मंडळाचे खजिनदार आदरणीय राजेश भुईर यांना विनंती असेल आपण अतिथी कक्षामध्ये विराजमान व्हायचं आहे. खरतर आजचा अंतिम दिवस आणि अंतिम दिवसामध्ये सगळ्या तळागाळातील प्रत्येक मान्यवरांची एक विशेष उपस्थिती आणि सदिच्छा भेट आजच्या स्पर्धेला आपल्याला प्राप्त होते आहे. हेच या UPL 2022 सगळ्यात मोठं यश आहे की प्रत्येकाला सामावून घेतलं या स्पर्धेनं. मग प्रत्येक गावातील एक तरी खेळाडू या स्पर्धेमध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळतो. प्रत्येक गावातील एक तरी नेता किंवा सामाजिक कार्यकर्ता या स्पर्धेला भेट देण्यासाठी येतोय ही ओळख आहे आणि या निश्चितपणे शाश्वत सत्य देखील आहे. दरम्यान आपण पाहतो या गावठाण संघ थोडासा दबाव मध्ये आहे, थोडा नव्हे तर अगदीच जास्त दबाव. खाना खुणा करत राहा, पाहत राहा UPL चा हा सोहळा. यावेळेस अगदीच हलक्या हाताने कट केलाय. अगदी दुसरं षटक धावसंख्या पूर्णपणे असं म्हणते की युक्रेन आणि रशियामध्ये जो वाद झाला तदनंतर संबंध जगाच्या शेअर मार्केटवर परिणाम झाला. शेअर घसरले त्या पद्धतीने धावांचा ग्राफ या ठिकाणी घसरलाय, उतरलाय पूर्णपणे डाऊन मार्केट. धावांचा ग्राफ अगदी चढबावा लागेल गावठाण संघाच्या कुठल्या तरी खेळाडूला.
यावेळेस अपर कट कॉपी बुक स्टाइल पटका अगदीच थोडासा दिलासा दिलाय या चौकारानं. दुहेरी अंकामध्ये प्रवेश केलाय. 10 धावा धावपट्टावर लागल्या जातात. दुसरं षटक मार्गस्थ आहे. 11 चेंडूंचा खेळ झालाय. 4 गडी टिपलेत आणि या अक्कादेवी चॅम्पियन्स मोठी जुई अजय 74 संघ कुठेतरी थोडासा आगेकूच झालाय. दरम्यान कार्यक्रमातून प्रस्थान करत आहेत आदरणीय श्री ऍडव्होकेट भार्गव दामाजी पाटील. या वेळेस कार्पेटच्या माध्यमातून चुकी केली आहे खेळाडून गेले वरती ज्यांची बोट तिरकली जातील असे कैक डीजे मास्टर आपल्याला संगीत कक्षात दिसतायत. मग सत्या साऊंड सिस्टीम वरती असणारा JD असेल त्याचबरोबर अगदीच क्रिकेटच्या मैदानांवरती DJ माध्यमाने ज्याची दहशत आहे तो मॅडी अशा कैक DJ मास्टरांची सुद्धा आज UPL सदीच्या वेट आहे. पाणी घेऊन जायचं आहे 12 प्रतिनिधी. आपण लगेचच तिसरा षटक संपल्यानंतर पाण्याची पूर्तता करायची आहे. कारण आपण पाहतोय अगदी वातावरण गरम आहे. हवामान अगदी या हवामानामध्ये खूप सारा बदल झालाय. कुठे पाऊस पडतोय कुठे उन्हाची झळाळी जाणवते आणि अशा वेळेस कैक 2 वर्षामध्ये रायगड टेनिस क्रिकेटमधून असे कित्येक क्रिकेटचे खेळाडू जे आहेत ते निखळले गेले माबळले उष्माघाताचे बळी ठरले. त्यामुळे तुमच्या शरीराला लागणारे जे पाणी आहे त्याची पूर्तता करत राहा. कारण निश्चितपणे ते गरजेचं राहील. आरोग्य फिट तर तुमचं क्रिकेट हिट. अगदीच. त्याचबरोबर क्रिकेट प्रत्येक खेळाडूंना स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण क्रिकेट 2022 आहे 2023 आणि पुढे राहणार आहे. त्याचबरोबर अगदीच निखिल DJ यांच्या माध्यमाने UPL आणि अगदीच ज्यांचा उल्लेख करेन गिरीश म्हात्रे कोपरोली अजून एक स्टार या मंचावरती येताना दिसेल. झी मराठी वरती एकापेक्षा एक मध्ये वोडाफोन प्रस्तुत या कार्यक्रमात आपण ज्याला पाहिलं आणि चित्रपट सृष्टीतील या गोल गोल डब्यातील या चित्रपटातील अशोक सराफ स्मिता तळवलकर संतोष जुवेकर यांच्यावरती चित्रित असणारा तो चित्रपट. या चित्रपटात ज्यांनी अभिनय साकारला तो उरणचा कलाकार मास्टर संगीतातील आणि नृत्यातील पपन पाटील याचं शुभ आगमन या ठिकाणी असणार आहे. दरम्यान चलतो आपण मैदानाकडे. तिसरं षटक मार्गस्थ केलं जाईल. यावेळेस पहा डाऊन द ग्राउंड खेळण्याचा प्रयत्न केलाय. बॅकफुट पंच होता मात्र गॅप सिलेक्शन पाहायला मिळालेलं नाहीये. एक धाव मिळतीये. धाव संख्या पाहतोय आपण 15 धावा धाव पटलावर लागल्या जात आहेत. क्रिकेटच्या खेळामध्ये चौकारनं धावा किंवा षटकारनं धावा जितक्या अपेक्षित असतात त्याहीपेक्षा ज्यावेळेस विकेट पडल्या जात आहेत तेव्हा मात्र तुम्हाला सेन्सिबल क्रिकेट वापरात आणावं लागतं. लिटल मास्टर सुनील गावस्कर यांनी जगाला सुंदर असं वाक्य सांगितलं. चांगल्या चेंडूंचा सन्मान करा आणि वाईट चेंडूंवर धावा जमवा. यावेळेस मात्र चेंडू खराब होता. अर्थातच तो फलंदाजाच्या दृष्टिकोनातून बॅटचा रडार आणि स्लॉट आपण जर पाहिला तर यामध्ये खूप अंतर होतं आणि अगदी अपेक्षापेक्षा लांबून खेळण्याचा प्रयत्न फलंदाजाने केला आणि तो फसला. गोलंदाज तयार. यावेळेस मात्र वाईट चेंडू अगदीच वाईड लाईनच्या बाहेर जाणारा चेंडू आहे. चेंडूवरचा ताबा सुटला नियंत्रण सुटलं आणि अगदी आपण पाहतोय क्रॉस केली जाते. पुढचा चेंडू कट करण्याचा प्रयत्न केलाय. एक धाव पूर्ण केली आहे. एकेरी दुहेरी धाव थोडीशी धावांमध्ये गती आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. मधल्या फळीतील खेळाडूंवर खूप मोठी जबाबदारी आहे आणि गावदेवी गावठाण संघाचे निश्चितपणे या जो कोटा जर आपण डगआउट पाहिला तर पूर्णपणे शांत आहे. परंतु शांततेचं वादळ मैदानावर गोंगावणार का. गॅप सिलेक्शन पाहायला मिळतोय. चेंडू जाणार जाणार सीमा पार चौकार.
अगदीच साडेसातशे समुद्र सपाटीवर सगळ्या बांधवांचा आवडीचा सण अर्थातच होळीचा, आणि होळीचा हा सण अगदी काही दिवसाच्या अंतरावर आलाय. शिमगा म्हटला तर खऱ्या अर्थानं क्रिकेटचा शिमगा या मैदानावर सुरू आहे असं देखील या ठिकाणी म्हणता येईल. यावेळेस पहा पद्धत आली त्याचा वापर, तितकी चाणक्य गोलंदाजी. अनुभव काय आहे या गोलंदाजाकडे, ज्या वेळेस फलंदाजाने फुटबॉल बदलला त्यावेळेस मात्र लाईन आणि लेग मध्ये आदेश यावेळी करतोय. हा पहा तीच दिशा तोच क्षेत्र आणि नतीजा मात्र वेगळा. दुसरी नॉकआउट मॅच आहे, सामना आहे. कोणता संघ परास्त होईल, परंतु तत्पूर्वी अतिथी कक्षातून सन्माननीय मान्यवर अगदीच आपला आदर तिथे मानसन्मान घेऊन प्रस्थान करणार आहेत. मी विनंती करतोय आजच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणाऱ्या पाहुण्यांमधून ज्यांचा आदर तिथे सन्मान व्हावा. मी पप्पू सूर्यराव, स्टेप आर्ट डान्स अकॅडमीचे कोरिओग्राफर, यांना विनंती करेन की आपल्या पवित्र शुभ हस्ते गिरीश मात्रे कोपरोल यांचा आदरातिथ्य सन्मान या मंचावरती करायचा आहे. ज्यांच्या तालमीत घडला त्या स्टेप आर्ट डान्स अकॅडमीचा एक कलाकार आज आपल्या कोरिओग्राफरच्या पवित्र शुभ हस्ते आपला आदरातिथ्य सन्मान या ठिकाणी स्वीकारताना दिसतोय. सागर मात्रे अगदीच कला क्षेत्रातून दोन रायगड भूषण होतात मंचावर. अगदी सगळ्यात सर एकदा जोरदार पाहिजे तर केवळ आणि केवळ 21 धावा धावपटलावर लागल्या जात आहेत. पुढचा चेंडू यावेळेस इन साइड आउट फटका कार्पेटच्या माध्यमातून डीप पॉइंट क्षेत्रामधून खेळून काढला. लक्ष केंद्रित केलं या सामन्यावर, पकड आहे ती क्षेत्ररक्षकाची, आणि म्हणूनच की काय यावेळेस मात्र गावदेवी गावठाण संघ थोडासा दबाव निश्चितपणे महसूस करतोय. अगदीच गोलंदाज आपण पाहतो या हर्षल. यावेळेस पहा टॉप एज लागला, चेंडू जातोय निश्चितपणे. दुसरी धाव घेता घेता पंचांचा बोट गेला, आणखी एक झटका लागतो टीमला. मिला है ना मिलेगा, वेल यावी लागतोय. किती खडतर प्रवास करा, ज्या दिवशी तुमची संधी तुमच्या दाराजवळ येऊन ठेपेल नॉक करणार टक टक त्या संधीचं सोनं करून घेणं गरजेचं आहे. मैदानावरती ते दिसतायत. आणि आता यूपीएल मधील आजची दुसरी मॅच शेवटच्या दिवसाची पाहायला मिळतोय. अक्कादेवी चॅम्पियन अजय 74 विपक्ष गावदेवी गावठाण. अतिश यावेळेस पहा हर्ष
अगदीच आपण पाहतोय रमाकांत टेनिस क्रिकेटच्या या खेळातील एक दिग्गज खेळाडू चिरले गावची ओळख आणि यावेळेस आपण पाहतोय मंचकाच्या दिशेनं केगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आदरणीय श्री चिंतामण पाटील साहेबांचं या ठिकाणी शुभ आगमन या मंचकावर झालंय. त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. खरं तर खूप मोठी जबाबदारी आपल्या क्षेत्रावर आहे, कारण केगाव ग्रामपंचायत म्हटली तर खूप मोठा विस्तार आहे आणि अशा ग्रामपंचायतीवर विराजमान झालेले सरपंच साहेब आदरणीय श्री चिंतामणजी पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन, त्यांचं आम्ही या प्रतियोगिते माध्यमातून स्वागत करतोय. दरम्यान हर्षल तयार, यावेळेस पहा काय दर्जेदार गोलंदाजी. क्रिकेटच्या खेळातील गोलंदाजीचा ब्रह्मास्त्र आणि त्या ब्रह्मास्त्राचा वापर परत एकदा यॉर्कर बॅक टू बॅक सलग तिसरा यॉर्कर त्याच्या हातातून टाकला जातोय. अतिशय जबरदस्त गोलंदाजी, चांगली गोलंदाजी, अव्वल दर्जाचा खेळ, कौशल्य दाखवलं या विकेटवर गोलंदाजी करत असताना आपण पाहतोय. अगदी 62 फुटाची विकेट, म्हणजे ज्यावेळेस आपण पाहतोय की 66 गुणांकन केलं जातं तिथे कुठेतरी आपण कमी विकेट ठेवली आहे आणि त्याचा फायदा थोडासा गोलंदाजाला देखील होतोय. यावेळेस हा चौथा यॉर्कर अगदी जबरदस्त भेदक गाव दोन्ही संघाच्या संघनायकांना हा पहिला पुकार असेल. अगदीच एक सत्र संपण्या अगोदरच आपली उपस्थिती आम्हाला प्रेझेंटेशन बॉक्स समोर दोन्ही कर्णधारांची अपेक्षित असेल. अगदीच चांगला चेंडू पाहतोय आपण. दुपारचं सत्र सुरू आहे आणि प्रेक्षकांची गर्दी मैदानावर आहे. प्रेक्षकांची गर्दी टीव्ही आणि मोबाईलवर घर बसले आपण पाहू शकतोय. तब्बल आत्ताच्या घडीला 768 प्रेक्षक या सामन्यांचा मनमुराद घर बसले आनंद घेत आहेत. क्रिकेटच्या पटलावरची नवी ओळख आपण पाहतोय. 3 कॅमेऱ्याच्या कोंदणामध्ये या स्पर्धेचं चित्रीकरण केलं जातंय. साईप्रीत लाईव्ह युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अगदी उन्हातानामध्ये बसलेले आमचे कॅमेरन्स, त्यांचं आम्ही खूप सारखं योगदान, चांगलं योगदान मी म्हणेन या स्पर्धेसाठी, त्यांचं देखील खूप खूप आभार या स्पर्धेच्या माध्यमातून. यावेळेस तू धारी तलवार वार केलाय, परंतु वार प्रेक्षकांमध्ये मोठीजी गावचा झेंडा मात्र अगदीच दीपकजी भोईर यांचे चिरंजीव श्रवण भोईर आपल्या गावची ओळख, ती निशाणी, तो ध्वज फडकवताना पाहतोय. यावेळेस स्ट्रेट हिट, स्विच हिट केला, फ्लॅग फ्लॅग स्ट्रोक, 6 धावा. जगण्याच्या वारीत मिळे ना वाट, हो साचले मोहाचे धुके घनदाट, हो जगण्याच्या वारीत मिळे ना.
अगदी वाट सापडत नाहीये गावदेवी गावठाण संघाला, कारण वाटेमध्ये थोडस अकादमी चॅम्पियन संघाने काटे टाकली आहेत, मध्ये मध्ये काटे दूर केले की मध्ये मध्ये नदी, मग ते चेंडू यावेळेस मात्र मला वाटते गहाळ झालाय, नवीन चेंडू मैदानावर पाठवायचा आहे, अगदी चांगलं समीकरण अजून जोडून आणण्याचा प्रयत्न केला जातोय. संदेश ठाकूर आपण पाहतोय, केगावचा आविड्याचा खेळाडू, गेली कित्येक वर्षाचा अनुभव या खेळाडूला आहे आणि त्या अनुभवाचा वापर योग्य वेळी तो करताना आपण पाहतोय. खर तर संघ अतिशय अपार मोठ्या संकटामध्ये सापडलाय, त्याची नाव जी आहे ती दर्यामध्ये माननीय कलाकारांमधून एक कलाकार, ज्या कलाकारांना गुरूंची ओळख साता समुद्रापलीकडे नेली, सह्याद्री भूषण द्रोणागिरी. सर्वाधिक गौरव पुरस्कार अशा कैक पुरस्कारांचा मानकरी पपन पाटील, जोरीनं आयलो गजर आई मौलीचं अशी कैक गीत आपण युट्यूबच्या माध्यमाने ज्यांची पाहतोय ते पपन पाटील यांचं शुभागमन आहे, स्वागत. यावेळेस लागलाय, टायमिंग चुकलंय खरं, मात्र दोन धावा प्राप्त झाल्यात फलंदाजांना. डीजे निखिल आपला कोणी हितचिंतक जर या ठिकाणी उपस्थित असेल तर आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहा, अन्यथा सायंकाळच्या सत्रामध्ये मग गाठ असेल आयोजकांच्या समवेत. इथं सूर्य डोळत डोळ भरून हाताला धरून नेणार का, लढत ठोड गोड होऊन मिठीत येणार का, डोळत डोळ भरून हाताला धरून नेणार का. मार्ग काढायचा असेल तर भेदक गोलंदाजी करावी लागेल. जीवित पात्रे अंकेश कामोटकर सारखे मातब्बर सरदार प्रतिस्पर्धी टीम मध्ये असताना आपल्याला खेळ मैदानामध्ये, तर चला आता मात्र समीकरण आणि 30 चेंडूंमध्ये 40 धावांची आवश्यकता हे निर्णायक विजयासाठी, तर पाहायचं आहे समीकरण कशा प्रकारे सोडवलं जाईल. आणि अजूनही चांगल्या प्रकारचं एक वैशिष्ट्य सांगितलं जातो या मैदानाचं, आशा पल्लवीत असणं गरजेचं आहे, महत्वाकांक्षा प्रबल असतील तर यश अगदीच तुमच्या समोर झुकला जातोय. गावदेवी गावठाण संघाला सांगायचं झालं तर या मैदानाचं खासियत आहे अतिशय लो स्कोर या मैदान केगावचे अगदी जाता प्रिन्स इलेव्हन खेळला जाईल त्या संघाचे हितचिंतक मातवलीचे सरपंच, माजी सरपंच, केगावचे सरपंच, सन्माननीय विद्यमान सरपंच चिंतामण पाटील सरांचं शुभागमन या ठिकाणी आहे. प्रथम तर UPLच्या माध्यमानं आपलं मनपूर्वक हृदयाच्या अंतकरणापासून सहर्ष स्वागत केलं जाईल. पप्पू सूर्यराव आपल्याला विनंती असेल अगदी पोलीस लाईन मधील हा पोलीस बॉईज स्टेपर डान्स अकॅडमीचे चीफ कोरिओग्राफर पप्पू सूर्यराव यांच्या पवित्र शुभ असते
चिंतामण पाटील यांचा आदरातिथ्य सन्मान या मंचावरती केला जाईल। धन्यवाद। एक सरपंच म्हणून केगावचं नेतृत्व करतायत। केगाव म्हटलं तर अगदीच उरणच्या पश्चिम विभागातील अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरती असणारा एक सुंदरस गाव, त्या गावचे चिंतामणी पाटील आपला आदरातिथ्य सन्मान या ठिकाणी स्वीकारताना दिसतायत। चला तर आता मैदानावरती 30 चेंडू त्याचबरोबर यूट्यूबच्या माध्यमाने ही जरी प्रतियोगिता ही लीग प्रसारित होत असली तरी आपल्या सर्व खेळाडूंना चेअरअप करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी अजय 74 चे ओनर मेंबर्स आदरणीय कुंदन मात्रे इथं उपस्थित आहेत। मी पप्पू सूर्यराव आपल्याला विनंती करतो की आपल्या पवित्र शुभास्ते कुंदन अजय 74 ज्यांच्या नावानं कैक स्पर्धा आणि त्याचबरोबर कैक सांस्कृतिक कार्यक्रम साकारले जात आहेत, ते अजय 74 चे कुंदन मात्रे आपला आदरातिथ्य सन्मान या मंचावरती स्वीकारताना दिसत आहेत। सलामीची जोडी टाळ्यांच्या गजरामध्ये मार्गस्थ होतोय। चेंडू तपासला गेला आणि चेंडू लगेचच त्या चेंडूवरती 30 चेंडू 40 धावांची आवश्यकता, म्हणजे प्रत्येक चेंडूवर एकच्या सरासरीने वाटचाल केली आणि अगदीच प्रत्येक षटकामध्ये एखादा मोठा फटका आला तर विजय संपादन करता येईल। मात्र क्रिकेटमध्ये जर किंवा तर आत्ताच सांगितलं की 35 धावा सुद्धा या मैदानावरती 35 धावसंख्या डिफेंड झालेल्या आहेत। एक बघायला मिळेल, अनुभवायला खेळाडूंना मिळेल की त्यावेळेस आपलंही उत्तम खेळ या मैदानावरती असणार आहे। कोण असणार आहे गोलंदाजी मार्गवर? गोलंदाज फलंदाजी मार्गवरती तोच ठाणे रायगड विगरच्या मैदानावरती धडाडली तो बाले किल्ल्यातून आणि थेट विजयाची विजयमाला आपल्या गळ्यामध्ये रायगडच्या ज्यांनी घातली होती। एका रात्रीत जीवित मात्रेचं नाव अति उंचीवरती जाऊन राहिलं होतं, ती स्पर्धा मला आठवतोय ज्या वेळेस विगरमध्ये पंढरी शेठ फडके यांचं आगमन झालं होतं आणि पैशांचा पाऊस अगदीच त्या मैदानावरती पडला होता। ती स्पर्धा त्या स्पर्धेतील, परंतु काही सामने असे असतात की ज्या सामन्यांमध्ये अगदीच जर आपण पाहिलं तर एक्क्या दुरीनं सुद्धा दुरी तिरीनं सुद्धा डाव जिंकता येत आहेत, हुकमाचे एक्के सुद्धा कधी कधी असेच फुकट जात आहेत। पाहायचंय काय घडल या मैदानावरती, कशा प्रकारे 30 चेंडूंमध्ये 40 धावसंख्या आपल्याला जमा करता येतील या अकादेवी चॅम्पियन टीमला। तर गावदेवी गावठाण टीम कडून हा रायझिंग स्टार एक सलामीला आलेला गोलंदाज गोलंदाजी मार्गवर दिसेल करण, ज्या करणच्या कर्तृत्वाची दखल आतापर्यंत कैक अर्धशतक ज्याच्या नावावरती आहेत टेनिस क्रिकेटमध्ये। ओके करण मडवी बी करण या वेळेला गोलंदाजी मार्गवर सज्ज। पागोटे विले जैन कडून मारा करतोय राईट अमोर द विकेट न मारा आखूट टप्प्याचा चेंडू होता, दिशा दिली, डीप एक्स्ट्रा कव्हर झोन निवडला, चेंडू गेला सीमारेषेच्या बाहेर, साईफ इन साईफ। अतिशय सुंदर पहिल्या चेंडूवरती खणखणीत चौकार लगावला गेला आणि 4 धावसंख्या धावपटलावरती स्वतःच्या आणि संघाच्या खात्यावरती जमा झाल्या तो जीवित। दुसरा चेंडू राईट अमोर द विकेट न मारा करणार, 8 ते 10 पावलांचा रनअप, नो चेंडू, अवांतर घोषित करतायत क्वालिफाईड पंच आणि या वेळेला अवांतर धावसंख्येमध्ये वर पडतोय। ऐन शिमग्याचा बोनस मिळतोय अजय 74 अक्कादेवी चॅम्पियन टीमला। 1 धावसंख्येनं धावसंख्या वधारली जाणार, धावसंख्या धावपटालावरती 1 चेंडूच्या समाप्तीनंतर 5 च्या घरामध्ये। वैयक्तिक पहिलं आणि सांघिक पहिलं फ्री हिट असेल। या चेंडूवरती जर फटका मारला झेल त्रिफळाची तशा प्रकारचा बाद खेळाडू होऊ शकत नाही, मात्र धावचीच्या स्वरूपात कदाचित खेळाडू बाद होऊ शकतोय। तोच करण मडवी बी गोलंदाजी मार्गवर सज्ज। सर्वांना विनंती करतो बघूया प्लीज, पंधरा निर्णय अंतिम राहील, काय असतं संघ हरलं
की पंच आणि कॉमेंटेटर म्हणजे एखादा म्हणून जुगारा झपला घरी जाऊन बायकोला झोडपायची साला पैसे हा घालवणं बायकोवर राग काढणार अगदीच दशरथ पाटील यांच्या आवाजातील ज्यांचं समालोचन अमोघ वाणीतून असतोय 4000 मूलतत्व आहेत आपल्या मराठी भाषेला कालच एका कार्यक्रमात सांगितलं जिथं हरिजी मोकल एक उत्तम निवेदक माझ्यासोबत होते कदाचित तेही ही शृंखला पाहत असतील ज्यांना सांगितलं माझ्या महाराष्ट्राच्या कर्तृत्वाबद्दल माझ्या महाराष्ट्रामध्ये ती धमक आहे सर्वांना सामावून घेण्याची स्टेटिट केला चेंडू येणार सीमारेषेच्या बाहेर गिरिजा एंटरप्राइजेस चौकार दोन चौकार आलेत या चौकाराच्या सहाय्याने धावसंख्या वधारली जातोय धावसंख्या धावपटलावरती पाहायला मिळतायत 9 दोन चेंडू आणि दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपटलावरती पाहायला मिळतायत 9 करण जोरदार अपील केला जातो कॉन्सन्ट्रेशन एकाग्र भंग करणारा खेळाडू या बलो तिसरा चेंडू LBW च्या स्वरूपात बाद होतोय अगदीच विकेटच्या समोर आपला पाय आला चेंडू आदलला गेला आपल्या पायांवरती बोट उंचावला गेला क्वालिफाईड पंच शरद यांचा हवेत आउट इथं मात्र तंबूच्या आसऱ्याला येताना दिसतोय जीवित ज्या जीवितला त्यांच्या प्रीमियर लीग साठी मुळेखंड प्रीमियर लीग साठी शुभेच्छा दिल्या जात आहेत येत्या 12 आणि 13 मार्चला ज्यांच्या गावात स्वतःच्या गावची प्रीमियर लीगची स्पर्धा सुरू आहे त्या स्पर्धेसाठी त्यालाही शुभेच्छा असतील पुन्हा एकदा करण गोलंदाजी मार्कवर सज्ज पंचांच्या डाव्या हातानं मारा करणार पागोटे विलेज एंड कडून मारा करतोय नवीन आलेला फलंदाज फलंदाजी मार्कवर मच्छिंद्र होम ग्राउंड आहे त्याचा या मैदानावरचा भरपूर अनुभव आहे ज्या मच्छिंद्राला तोच मच्छिंद्र अतिशय सुरेख ब्लॉक ऑन करण्याचा प्रयत्न या वेळेस मात्र एक धावसंख्या पलून काढली स्वतःचं खातं उघडलं एक धावसंख्येनं आणि एक धावसंख्येबरोबर धावसंख्या धावपटलावरती पाहायला मिळत आहेत 10 च्या घरामध्ये 1-10 धावसंख्या धावपटलावरती आहेत कारण मडवी गोलंदाजी मार्कवर पहिला षटक प्रगतीपथावरती आहे पहिल्या षटकाला सामोरे जाताना दिसतोय तोच अंकेश कामोटकर ज्यांना पहिल्या लीग मॅचेस मध्ये 2 सामनावीरचे किताब जिंकले तोच अंकेश कामोटकर हलकासा कट करण्याचा प्रयत्न या वेळेला मात्र चेंडूला फील्ड होतोय कोणत्याही प्रकारच्या धावसंख्येचा निर्वाला होत नाही भारतीय जनता पार्टीचे बूथ अध्यक्ष चेतन पाटील यांच्याकडून मच्छिंद्रसाठी सुवर्ण संदीप षटकार हॅट्रिकसाठी 1000 रुपयाची धनराशी स्टेट ड्राईव्ह केला चेंडू लॉंग ऑफच्या दिशेने असणारा क्षेत्ररक्षक चेंडूला फील्ड करतोय तोपर्यंत एक धावसंख्या पूर्ण गेली या वेळेस मला वाटतोय अंकेश कामोटकरनी स्वतःचं खातं उघडलं चेंडू आणि बॅटचं समीकरण आणणं गरजेचं आहे ते करताना दिसतोय अंकेश कामोटकर पहिला षटक संपला जातोय धावसंख्या धावपटलावरती पाहायला मिळत आहेत 1-11 च्या घरामध्ये 3-21 गुणफलक दर्शवत आहेत 11-1-4 एक षटक संपला एक सफलता प्राप्त आणि 11 धावसंख्या या ठिकाणी मंचावरती ग्रामसुधारणा मंडळाचे विद्यमान कोषाध्यक्ष आदरणीय राजेशजी जगदीश भुईर शिवसेनेचे एक डॅशिंग नेतृत्व आणि त्यात दद्यानंतर निखिल डीजे निखिल साऊंड सिस्टीमचे निखिल धुमाल
कोहली कोपर यांचा शुभागमन या ठिकाणी होतोय. दुसरा षटक गावदेवी गावठाणकडून घेऊन येतोय नवीन गोलंदाज. गोलंदाजी मार्कवर संदेश, थोडा शार्प संदेश. या गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल संदेश. महत्त्वाची सूचना असेल प्लीज साऊंडची दिशा बदलू नका. अतिशय सुरेख उंचावरून मारलेला चेंडू यांच्यावरती चित्रपट, ज्या चित्रपटाची आठवण करून दिली या सुंदरशा गीतानं. अंकेश कामतकर ऑन स्ट्राईक, गोलंदाजी मार्क संदेश. अतिशय सुरेख मारलेला चेंडू, यावेळेस मात्र चेंडूला दिशा देण्याचा प्रयत्न. लॉन्गच्या दिशेनं चेंडूला फील्ड होतो. एक धाव संख्या पलून काढली. या एक धाव संख्येबरोबर धाव संख्या धावपटालावरती पाहायला मिळत आहेत 16. 24 धावांची आवश्यकता अजूनही निर्णायक विजयासाठी. एक षटक आणि काही चेंडूंची समाप्ती झाली जातोय. क्रश होतोय बघा आवाज अजून. मच्छिंद्र ऑन स्ट्राईक, गोलंदाजी मार्गवर गोलंदाज संदेश. राऊंड विकेट मारा करताना चकमा दिला मच्छिंद्रला, चेंडू गेला अष्टरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव निर्धाव चेंडूची सांगता. 0 या धाव संख्येची मोहर लागली जातोय. अतिशय उत्तम खेळ आणि अगदीच ही शांतता सांगून जातोय की एकदा विजयाच्या 16 धावसंख्या धावपटालावरती एक सफलता प्राप्त झालेली आहे. अतिशय सुरेख स्टेटेड केलेला चेंडू, या वेळेस मात्र निलेशला काही समजत नाही. तोपर्यंत एक धावसंख्या पलून काढली. एक धावसंख्या बरोबर धावसंख्या धावपटालावरती मात्र वाढली जातोय. धावसंख्या धावपटालावरती 17 घरामध्ये. 20 चेंडू 23 धावांची आवश्यकता निर्णायक विजयासाठी असणार आहे. दोन्ही आधी माझ्या शिवशक्तींच्या नावानं असणारी ही टीम, हे संघ, एक गावदेवी तर दुसरी अक्कादेवी. पायला दिशा दिली, पायचा एक कोण असणार जेल खाली, जेल मात्र जातोय. आणि इथं मात्र सीमारेषेच्या बाहेर वन बाउन्स बाउंड्री. लेगच्या मधोमध वन बाउन्स बाउंड्री अंकेश कामोटकर याच्या बॅट मधून लगावली गेली. संदेश घेऊन येणार पुढचा अस्त्र राऊंड विकेट न. आखूड टप्प्याचा चेंडू सन्मान दिला. गुड लाईन स्पॉट वरती होता चेंडू, या वेळेला सन्मान दिला. षटकाची समाप्ती जाहीर करतायत क्वालिफाईड पंच. 12 चेंडूंचा खेळ संपतोय आणि 12 चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपटालावरती 1-21. खऱ्या अर्थानं अशी सल्ला मसलत चर्चा करणं गरजेचं आहे. 18 चेंडू, 18 चेंडूंमध्ये 19 धावांची आवश्यकता असावी कारण 12 चेंडू संपले जात आहेत आणि 12 चेंडूंमध्ये खर्च केल्यात 21 धावा गावदेवी गावठाण या संघानं. 18 चेंडू 19 धावांची आवश्यकता निर्णायक विजयासाठी असेल. नाणेफेकीचा कौल या ठिकाणी. आता प्रिन्स इलेव्हन केगा विपक्ष अक्षदा इंटरप्राइजेस आकाश 11 कोपरोली या दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल. सत्र संपल्यानंतर आपली उपस्थिती या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मी मनोज भगत यांना विनंती करेन की आपल्या पवित्र शुभहस्ते इथं नाणेफेकीचा कौल केला जाईल. यावेळेस 12 चेंडूंचा खेळ संपलाच गेला. आता मात्र पुन्हा एकदा वैयक्तिक खात्यातील आवाज अजून क्रश आहे निखिल. हॅलो चेक निखिल. यावेळेस मात्र पुन्हा एकदा करण वैयक्तिक दुसरं आणि सांघिक तिसरं षटक घेऊन येतोय. गोलंदाजी मार्कवर सज्ज असणार
तोच करण आपल्या कोट्यातील दुसरं षटक घेऊन येतोय आणि सांगे कोट्यातील तिसरं षटक घेऊन येणार. एक उत्तम दर्जाचा गोलंदाज आहे मच्छिंद्र. अजूनही आपल्याला पाहायला मिळतोय की ज्या मच्छिंद्रनं स्वतःच्या खात्यावरती आत्तापर्यंत मच्छिंद्रनं वैयक्तिक खेळतोय. दोन या धावसंख्येवरती तीन चेंडू खर्ची केलेत. अतिशय सुरेख आपल्या होम ग्राउंडला मानवंदना दिली. चेंडू पाठवला स्टेटिट न सीमा रेषेच्या बाहेर. पी पी के एस सिक्सर. अतिशय सुरेख शॉर्ट फुल टो चेंडू या वेळेला दिशा दिली. लॉंग ऑनच्या दिशेने असणारा क्षेत्ररक्षक निलेश करतोय चेंडूला फील्ड. एक धावसंख्या पूर्ण केली. आता मात्र चेंडू खर्च केलेत मच्छिंद्रनं पाच आणि वैयक्तिक कोट्यावरती मच्छिंद्र खेळतोय. एका षटकाराच्या सहाय्यानं नऊ या धावसंख्येवरती. तोच अंकेश कामोटकर ऑन स्ट्राईक. गोलंदाजी मार्कवर करण मडवी. एक जलद गतीचा गोलंदाज, एक स्पेसर गोलंदाज. ब्लॉक ऑन करण्याचा प्रयत्न होता या वेळेला, मात्र पुन्हा एकदा बॅटची कडा घेतोय. तोपर्यंत एक धावसंख्या पूर्ण करतोय. एक एक धावसंख्येनं धाव फलक हल्ला जातोय. धावसंख्या धावपटाळावरती पाहायला मिळतोय. 29 आत्ता मात्र उर्वरित 11 धावा विजयासाठी. वारडाय करो या सामना आहे. डुआरडाय करो यमरो. यावेळेस मात्र चेंडू जाणार सीमा रेषेच्या बाहेर खणखणीत. लॉंग स्टॉपच्या दिशेला चौका. हॅलो गोलंदाजी मार्गवर सज्ज. फलंदाजी मार्गवर मच्छिंद्र. पुन्हा एकदा अतिशय जोरदार कडा प्रहार करण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न. इथं मात्र एक धावसंख्या सहजगत्या पूर्ण झाली आणि एक धावसंख्येबरोबर धावसंख्या धावपटालावरती पाहायला मिळतोय 34 घरात. 13 चेंडू, 6 धावांची आवश्यकता निर्णायक विजयासाठी. पुन्हा एकदा अंकेश कामोटकर. अंकेश कामोटकर गोलंदाजी मार्गवर सज्ज असणार करण. पंचांच्या डाव्या बाजूने ओव्हर द विकेट न मारा करतोय या वेळेला. मात्र बारा चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता असेल. उर्वरित अजून 2 षटक या मैदानावरती असणार. मच्छिंद्र आणि अंकेश करण एक जमेची बाजू जर मोठी जुई अक्कादेवी चॅम्पियन टीमची जर आपण पाहायला गेलो तर अगदीच की ज्याच्यामध्ये एकच सफलता प्राप्त झाली आणि ती सफलता म्हणजे जीवित मात्रेच्या स्वरूपामध्ये आणि त्याच्यानंतर तग धरून हे मात्र वन डाऊन साठी गेलेला मच्छिंद्र आणि ओपनिंग सलामीसाठी गेलेला अंकेश कामोटकर अजूनही तग धरून मैदानावरती सज्ज. नाणेफेकीचा कौल घेण्यासाठी आपण मंचाकडे यायचा आहे. मी विनंती करेन अक्षदा एंटरप्राइजेसचा कर्णधार. चला दोन्ही संघाच्या संघांना ऐकायला विनंती असेल. आपण प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये जायचं. एक षटक संपलं की अगदीच तदनंतर आपल्या गावातील सन्माननीय सरपंच मिलिंजी तांडेल सर यांचं शुभ आगमन होतोय. मी त्यांना विनंती करेन प्लीज आपण स्थानापन्न व्हायचं आहे. इथं मात्र चेंडू पर संदेह नहीं करते. मनोजी भगत यांना विनंती असेल प्लीज आपण प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये जायचं आहे. अच्छा